अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। 2024 मध्ये कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आणि त्याची मतदार नोंदणी 30 सप्टेंबर पासून चालू झाली आहे। गेल्या 2018 मध्ये बघाल तर तळ कोकणातील युवकांनी किंवा पदवीधरांनी सदर नोंदणीकडे दुर्लक्ष केलं होतं आणि त्याचे गंभीर परिणाम डीएड धारक असतील आणि कोकणातले पदवीधर असतील, शिक्षक असतील, हे आज भोगत आहेत। त्याच अनुषंगाने युवासेनाचे वरुण सरदेसाई असतील, आदित्यसाहेब ठाकरे असतील यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त नोंदणी करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जे यापूर्वी पदवीधरचे आमदार होते ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असेल, फिरकले देखील नाहीत। याआधी मोठा डीएड धारकांचा प्रश्न जो निर्माण झाला होता, शून्य शिक्षकी शाळांचा जो प्रश्न निर्माण झाला होता, त्या संदर्भात विधान परिषदेमध्ये कोण आवाज उठवण्याची किंवा त्याला वाचा फोडण्याची आवश्यकता होती, त्याबद्दल कोणताही चकार शब्द काढला गेला नाही। आणि ही जी मक्तेदारी आहे किंवा ही घराणेशाही आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामार्फत या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।